नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इट्स अ स्मॉल वर्ल्ड युनिट 1 1.1 चा इंग्लिश वर्कशॉप. इट्स अ स्मॉल वर्ल्ड यामधील पहिला प्रश्न आहे सिंग द सॉन्ग, म्हणजे तुम्हाला ही कविता तालासुरात शिक्षकांसमवेत म्हणायची आहे. दुसरा प्रश्न आहे नोट डाऊन पेअर्स ऑफ रायमिंग वर्ड्स फ्रॉम द पोएम. ॲड वन मोर रायमिंग वर्ड टू द इच पेअर, म्हणजे तुम्हाला कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या लिहावयाच्या आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याशी यमक जुळणारं अजून एक नवीन शब्द त्यामध्ये तुम्हाला लिहायचा आहे. तर इथे बघा, मी कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या लिहिलेल्या आहेत. टीयर्स, फिअर्स आणि त्यामधील न्यू वर्ड आहे हिअर्स. देअर, शेअर आणि केअर. शेअर, अवेअर आणि डेअर. सन, वन, त्याचबरोबर गन. फन, डिवाइड, वाईड आणि हाईड. तर अशा प्रकारे हा दुसरा प्रश्न तुम्हाला लिहायचा आहे. आता वळूया तिसऱ्या प्रश्नाकडे. गेस अँड डिस्कस द मीनिंग ऑफ फॉलोइंग लाईन्स, म्हणजे खालील ओळींचा अर्थ ओळखा आणि चर्चा करा. त्यामधील पहिली ओळ आहे इट्स अ वर्ल्ड ऑफ लाफ्टर. द लाईन मीन्स दॅट इट इज द वर्ल्ड ऑफ हॅपी पीपल, म्हणजेच या ओळीचा अर्थ आहे की हे जग आनंदित लोकांनी भरलेलं आहे. दुसरी ओळ आहे अ वर्ल्ड ऑफ टीयर्स. द लाईन मीन्स दॅट द वर्ल्ड इज फुल ऑफ ग्रीफ अँड सॉरोज. वरील ओळीचा अर्थ आहे की हे जे जग आहे ते दुःखांनी भरलेलं आहे. तिसरी ओळ आहे इट्स अ वर्ल्ड ऑफ होप्स. होप्स म्हणजे आशा. द लाईन मीन्स देअर आर पीपल हू हॅव होप्स अँड ॲम्बिशन्स. वरील ओळीचा अर्थ आहे की जगात असे लोक आहेत ज्यांची मने आशांनी आणि महत्त्वाकांक्षांनी भरलेली आहेत. चौथी ओळ आहे अँड अ वर्ल्ड ऑफ फिअर्स. द लाईन मीन्स दॅट देअर आर मेनी थिंग्स दॅट फिअर पीपल. वरील ओळीचा अर्थ आहे की जगात अशा भरपूर गोष्टी आहेत ज्यांनी लोक घाबरतात, ज्यांची लोकांना भीती वाटते. पुढील प्रश्न बघूया. गिव एक्झाम्पल्स ऑफ अदर जेस्चर्स ऑर ॲक्शन्स दॅट मीन द सेम इन द ऑल पार्ट्स ऑफ द वर्ल्ड. चौथ्या प्रश्नातले दोन भाग आहेत. पहिला भाग असा की आपल्याला जगात संपूर्ण सर्वत्र एकच अर्थ असेल असे काही जेस्चर्स किंवा हावभाव इथे लिहायचे आहेत आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपल्याला लिहायचे आहेत असे हावभाव की ज्यांचा अर्थ एखाद्या निश्चित ठिकाणी निश्चित असा होतो. तर पहिला पार्ट आपण बघूया. थम्स अप. इट इज अ साइन ऑफ सक्सेस. दुसरा साइन आहे व्ही साइन. मेकिंग व्ही साइन विथ युअर फिंगर्स शोज विक्टरी. तिसरा साइन आहे शेक हँड्स. अ वे ऑफ ग्रीटिंग. जेव्हा कधी आपण एकमेकांना भेटतो तेव्हा आपण शेक हँड करतो. चौथा साइन आहे बो. इट इज अ साइन ऑफ रिस्पेक्ट. त्यानंतर प्रश्नाचा पुढील भाग आपण बघणार आहोत. जेस्चर्स ऑर ॲक्शन्स दॅट हॅव स्पेसिफिक मीनिंग इन सर्टेन रिजन्स, म्हणजे ठराविक ठिकाणी काही निश्चित स्वरूपातील अर्थ असलेले हावभाव. पहिला आहे टचिंग फीट ऑफ अ पर्सन, म्हणजे आपण जेव्हा दुसऱ्यांच्या पाया पडतो, पायांना स्पर्श करतो, तेव्हा त्याचा अर्थ होतो शो रिस्पेक्ट टू ॲन एल्डरली पर्सन, म्हणजे मोठ्या व्यक्तीबद्दल आदर व्यक्त करणे. दुसरं आहे रबिंग चीक्स ऑन अनादर पर्सन्स चीक्स, म्हणजे दुसऱ्या व्यक्तीच्या गालावर गाल घासणे. फॉर शोईंग लव्ह, म्हणजे प्रेम व्यक्त करण्यासाठी. तिसरा आहे नमस्ते,
म्हणजे नमस्कार. टू ग्रीट समवन, जेव्हा कधी आपण कोणाला भेटतो त्यासाठी हा हावभाव वापरला जातो. त्यानंतर 5वा प्रश्न आहे, राईट डाऊन 3 कॉन्व्हर्सेशन्स. पुस्तकातील 5वा प्रश्न आहे, द फॉलोइंग सेंटेन्सेस वर हर्ड इन अ स्कूल ऑन द फर्स्ट डे. यूज दिस एक्सप्रेशन्स टू प्रिपेअर सिम्पल कॉन्व्हर्सेशन्स बिटवीन 2 or more speakers. You may use the same expressions more than once and add your own lines from pairs or groups and present the conversations in the classroom. खालील दिलेली शब्दप्रयोग शाळेच्या पहिल्या दिवशी ऐकल्या जातात. खालील जे शब्द आहेत यांचा उपयोग करून तुम्हाला काही कॉन्व्हर्सेशन म्हणजे लहान लहान संवाद तयार करायचे आहेत. तुम्ही यातील प्रत्येक शब्द एकापेक्षा जास्त वेळी सुद्धा वापरू शकता आणि स्वतःच्या ओळीसुद्धा त्यामध्ये इन्क्लूड करू शकता. तर बघूया आपण पहिलं कॉन्व्हर्सेशन. नेहा, हॅलो, हाऊ आर यू रमा? रमा, हाय नेहा, आय एम फाईन, थँक यू. नेहा, हाऊ डिड यू स्पेंड युअर हॉलिडेज? रमा, वी वेंट टू गोवा फॉर हॉलिडेज. व्हॉट अबाउट यू? नेहा, I had been to my uncle's home. We had so much fun together. Rama, yes, me too. यामधील दुसरा संवाद आहे, राजू, हॅलो, आय एम राजू. आनंद, हॅलो राजू, आय एम आनंद. आय एम न्यू इन दिस स्कूल. राजू, डोंट वरी, आय विल हेल्प यू टू मेक न्यू फ्रेंड्स. मीट माय फ्रेंड संजू. आनंद, हाय संजू, I am Anand. Sanju, hello Anand, welcome to our school. Anand, thank you. तिसरा संवाद आहे, रवी, हाय, how are you Ram? Ram, I am fine Ravi, thank you. And what about you? Ravi, I am so happy. It's nice to be back in school. Ram, really? Let's go and meet our friends. रवी, येस, शुअर, लेट्स गो. तर अशा प्रकारे आपण येथे युनिट 1 मधल्या पहिल्या कवितेचा इंग्लिश वर्कशॉप बघितलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्कीच लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच यानंतर येणाऱ्या विविध विषयांच्या विविध स्वाध्यायांचे व्हिडिओज तुम्हाला नक्कीच मिळतील. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. थँक्यू.